crash. स्वागत आहे मित्रांनो, मी SY क्रिएशन तुमच्यासाठी अजून एक मजेदार व्हिडिओ घेऊन आलेलो आहे। तर आताचा आपला व्हिडिओ एकदम खास आणि जबरदस्त झालेला आहे, तर जरा स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा। तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये वापरलेले जे बीट मार्क आणि शेकीफेकचे प्रीसेट आहेत ते तुम्हाला आपल्या वेबसाईटला फ्रीमध्ये मिळून जातील। त्याचबरोबर जे सर्व मटेरियल आहे ते तुम्हाला आपल्या वेबसाईटला फ्रीमध्ये मिळून जाईल। तर आपली जी वेबसाईट आहे याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही सर्व मटेरियल इझिली डाउनलोड करू शकता। तर चॅनलला नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन ऑलवरती सेट करा। तर तुमचा जराही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे। त्यानंतर त्याच्या खाली जे प्रोजेक्टचे बटन आहे त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे। तुम्ही इम्पोर्ट केलेले बीट मार्क आणि शेकीफेक तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळतील। त्यामध्ये बीट मार्क सिम्पली तुम्हाला इथे ओपन करून घ्यायचं आहे। यामध्ये तुम्हाला सॉन्ग आणि बीट बघायला मिळेल। त्यानंतर सुरुवातीला यायचं प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे। अशा प्रकारे आपलं मटेरियल राहील, त्यामध्ये हे जे आपले इमेज आहे ते सिम्पली सिलेक्ट करून घ्यायचं आहे। त्यानंतर वरती 3 डॉटला क्लिक करायचं आणि फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे अशा प्रकारे आपले इमेज आहे ते व्यवस्थित ॲडजस्ट होऊन जाईल। त्यानंतर शेवटपर्यंत स्क्रोल करत जायचं आहे आणि याची लेंथ आपल्याला शेवटच्या बीटपर्यंत अशा प्रकारे इथे वाढवून घ्यायचं आहे। या ऑप्शनला क्लिक करून लेंथ वाढवून घेतल्यानंतर ॲरोचं नाव क्लिक करायचं आणि 5-13च्या बीटला येऊन सिम्पली या ऑप्शनला क्लिक करून आपल्याला इमेजचे 2 पार्ट करून घ्यायचे आहेत। त्यानंतर पुन्हा बॅक निघायचं आणि शेक इफेक्टला ओपन करून घ्यायचं आहे। शेक इफेक्टला ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे शेक इफेक्ट आणि HD इफेक्ट बघायला मिळतील। तर त्यामध्ये आपली जी सर्वात पहिली इमेज लेअर आहे त्याच्यावरती यायचं आहे, त्याला क्लिक करून इफेक्टला क्लिक करायचं आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा इथून बॅक निघून आपल्या मेन प्रोजेक्टला ओपन करून घ्यायचं आहे आणि आता जे आपण इमेज ॲड करून 2 पार्ट केलेले आहेत त्या फर्स्ट पार्टला आपल्याला हा इफेक्ट सिम्पली त्याच पद्धतीने इथे पेस्ट करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट होऊन जाईल। त्यानंतर पुन्हा इथून बॅक निघायचं, शेक इफेक्टला ओपन करून घ्यायचं आहे आणि आपली जी 2 नंबरची इमेज लेअर आहे त्याच्यावरती येऊन सिम्पली आपल्याला तो इफेक्ट इथून अशा प्रकारे कॉपी करून घ्यायचा आहे। इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बॅक निघून मेन प्रोजेक्टला यायचं आहे आणि आपले जे इमेजचं सेकंड पार्ट आहे त्या सेकंड पार्टला आपल्याला हा इफेक्ट सिम्पली पेस्ट करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपले दोन्ही इफेक्ट पेस्ट झालेले आहेत। त्यानंतर पुन्हा बॅक निघायचं, शेक इफेक्टला ओपन करून घ्यायचं आहे। थोडं वरती स्क्रॉल करायचं, तुम्हाला इथे HD लेअर बघायला मिळतील। तर 5 नंबरच्या लेअरसमोर लॉंग प्रेस करून आपली जी शेवटची लेअर आहे तिथपर्यंत आपल्याला सर्व लेअर सिलेक्ट करून घ्यायचे। कॉपीच्या बटनावर क्लिक करून कॉपी 5 लेअर्स करून घ्यायचे। पुन्हा इथून बॅक निघून बीट मार्कला ओपन करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ह्या सर्व लेअर्स पेस्ट करून घ्यायचे। तर अशा प्रकारे लेअर पेस्ट करून घेतल्यानंतर या आपल्या व्हिडिओला एक HD लुक मिळून जाईल। त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचं, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे। अशा प्रकारे आजचं जे आपलं स्पेशल वर्ड PNG आहे तुम्हाला बघायला मिळेल ते सिलेक्ट करून आपल्याला अशा प्रकारे आपल्याला इथे ॲडजस्टमेंट जे आहे ती इथं करून घ्यायचे आणि हे PNG आपल्याला अशा प्रकारे इथे सेट करून घ्यायचे। सेट करून घेतल्यानंतर आपल्याला याचीही लेंथ शेवटच्या बीटपर्यंत न वाढवता 5-13च्या बीटपर्यंत सिम्पली आपल्याला याची लेंथ वाढवून घ्यायची। अशा प्रकारे लेंथ वाढून जाईल। त्यानंतर आपल्याला ॲडजस्टमेंट डेमोमध्ये बघितल्याप्रमाणे करून घ्यायचं आहे। त्यानंतर पुन्हा इथून बॅक निघायचं आणि शेक इफेक्टला ओपन करून घ्यायचे। शेक इफेक्टला ओपन करून घेतल्यानंतर आपली जी 3 नंबरची आणि सर्वात शेवटची इमेज लेअर आहे त्याच्यावरती यायचे आणि सिम्पली आपल्याला कॉपी इफेक्ट करून घ्यायचे। अशा प्रकारे इफेक्ट कॉपी होऊन जाईल। कॉपी इफेक्ट करून पुन्हा सुरुवातीला यायचे, सर्वात वरती जी आपली ब्लिंक 1 नावाची लेअर आहे त्याच्यावरती क्लिक करायचं, कॉपीच्या बटनावर क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायचे। अशा प्रकारे लेअर कॉपी करून घ्यायचे। पुन्हा बॅक निघून मेन प्रोजेक्टला ओपन करून घ्यायचे आणि आत्ता जे आपण वर्ड PNG ॲड केलेला आहे त्याला आपल्याला हा इफेक्ट सिम्पली इथं अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचे। अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट होऊन जाईल। त्यानंतर ॲरोचं नाव क्लिक करून 5-13च्या बीटला येऊन सिम्पली पुन्हा प्लसवर क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आणि हे वर्ड PNG आपल्याला पुन्हा एकदा इथं ॲड करून घ्यायचं आहे। त्यानंतर याची जी आपली ॲडजस्टमेंट आहे ते आपल्याला इथं अशा प्रकारे वरती करून घ्यायचं आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनला क्लिक करून 2 नंबरच्या ऑप्शनला यायचं आणि याची जी आपली लेंथ आहे ते आपल्याला 8 युनिटपर्यंत तिरकी करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे इथे याची ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे। डेमो व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे आपल्याला हे वर्ड PNG इथं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या व्हिडिओला एक स्पेशल लुक मिळून जाईल। त्यानंतर याची लेंथ आपल्याला शेवटच्या बीटपर्यंत अशा प्रकारे इथं वाढवून घ्यायची। त्यानंतर समोर लॉंग प्रेस करून आपल्या ज्या 2 लेअर आहेत त्याच्या खाली आणून वर्ड PNG सोडून द्यायचे, म्हणजे आपल्या वर्ड PNGला एक HD लुक मिळून जाईल। त्याचप्रमाणे पहिल्या पार्टलाही आपल्याला 2 लेअरच्या खाली आणून सोडून द्यायचे, म्हणजे यालाही HD लुक मिळून जाईल। त्यानंतर ॲरोचं क्लिक करून 5-13च्या बीटला येऊन सिम्पली कॉपीच्या बटनावर क्लिक करायचं आणि पेस्ट लेअर करून घ्यायचं। अशा प्रकारे ब्लिंक लेअर पेस्ट होऊन जाईल आणि आपल्या व्हिडिओला एक स्पेशल लुक मिळून जाईल। अशा प्रकारे स्टेटस आपला क्रिएट झालेला आहे। तर सेव्ह करण्यासाठी वरती ॲरोचं क्लिक करायचं आणि व्हिडिओ सिलेक्ट करून एक्सपोर्टच्या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि ज्यावेळी एक्सपोर्टिंग पूर्ण होईल सेव्हचं ऑप्शन येईल त्याच्यावरती क्लिक करून व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा। अशा प्रकारे व्हिडिओ HD सेव्ह होऊन जाईल। तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा। आवडला असेल तर नक्कीच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा। चला तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये।